Check the mic and make sure it sound right, boys. गुरकान प्रीतीबाई घाला कॉल करता रे काय अर्जंट आहे साहेब बोल बोल हॅलो गुरकान प्रीतीबाई हा कशी आहे उभे आवरा आलं म्हणते पूर्व ऐकायला आमका लिटुर्जी उडा सामू खाली लितुरची आणि कुर्सा वाटी बी घरानं आमकां तू म्हणून सांगला दोन ते समाशी किती आहे मग खाली दोनच ते सॉंग ए ना हे प्रीतीबाई जाईना मग पेनिसता काय रे इतलं ओढलं झालंय आणि तू बेनिसता म्हणते ए ना हे मग जाईना प्रीतीबाई ती लुशीबाईची दुआ सापडे ते दोन ते समाशी केता खाली लुसीबाईची हे ना हे लुसीबाईची तू असेल कोणी असून मग जाईना त्याच्या पाटल्या रावल्या जा ना तुका काय पाटल्या राव घासून मुकल्या राव घासून मग जाईना जोवानस तो वाजता नाही आम्ही मॅनेज करे आलो गुरकर कशी आहे तू आंबोरी असा तू कसा आहे बरं असा आणि ज्याला पूर्व ऐकारा विगारा लितुरची आमका म्हणून सांगल्या कले लिथुर्जी नाही गुरकरने काल म्हणाल आमच्या इना समाजा रुखाचे 2 आंबे गेल्या त्याच्यापर्यंत उत्काडे सुरू झालं म्हणता नागाला येणं सर होत्या कोळा सही सार रे उत्काडे तू कत्र बसाय बा काय माका बघत राहील म्हणून तुम्ही नाही गुरकर तू का नाही अंगा साईडीने आमच्या राहणार का नाही गे अरे ज्याला जिल्लीबाईच्या दुवेच्या पटल्याने राऊंडचे चान्स मिळते रे तुका दोस्त असावा ते शिकिताना रे अले जिल्लीबाईची तू येऊन दे पाल्लीबाईची तू येऊन दे मका जाईन ना गुरकर मका जागता रे डोसाचे शे आतांचे कले भुरगे गे म्हणून ये हा जाय इच्छा साहेब किरी अंगा मिसा किचन तर बघा ना आणि अवघा आल्या पोरेदरा पद्र्या निमाने आशीर्वाद देऊन रे उजवत काय लागेल तुम्ही किती रंग बसल्यात अरे पण टेस्ट आणि चिंतेस्त दिसतात आमची गुरकारणे काय झालं रे गुरकारणी गुरकारणी काय जाऊ ना साहेबा गट्टा ती जीवन ते काय जाऊ ना इथे 4 बिरी 200 काही 300 काही 200 काही 300 काही आमच्या वाड्यात मेला दुसरे त्यांचं म्हणते हवे त्यांचं म्हणते दुसऱ्या मेला ते फक्त आमका पण करतात अड्रे वर्षात 12 महिने असतात रे तांतू 40 दिस मात्र रे खरेच मचे आणि अरे काय तर अशी एकतोर मिस रे आणि तुमका काल एक 10 मिनिटाची लितूरची करून जायना म्हणे रे कळले तर नाटे रे तुम्ही हे नाही आव लोभ घालणं काही म्हणे आव भाद्रा म्हणे झालं जाल्यार दिसा काही म्हणे म्हणे रे 7 ताना 8 मिसा सांगता आलो कळले तर नाटे रे तुम्ही हे म्हाका लय दिसता तुमका कळयताना ये नंबर चुरू ब्लॉक करणे घ्या रे तुका कोणाचे फोन या त्या गुरकारणी तुमचो मंडव खाऊन झालो रे आता मुजो मंडव खाऊन काय रे जेवण मुजो मंडव खाऊन पहिले एक ये नंबर आहे ब्लॉक कर दिया रे प्लीज रे आता गाले म्हणून आणलंय लोक घालतं हे घालतं आणि गाले मिस शिकत आहे की ते 7-8 मिस आहे त्याच्या वेळेला करेस मग 40 दिवस लंग बुसक म्हणतालो हो का रे मनीस मी टेपटी बदलतात हो वारायला कुठे स्त्री जातात त्यांचं हंगे साहेबा तू हंगे बोसू तू बुजवण्याचे उतरवले ना आपण पुढं बिघूनच गेला तुम्ही बुरगे ने रे तसे तुमका काय इल्लीशी बुजवण्याची उतरा दिया म्हणून चिंतलंय हे माका तू उलटा मारता म्हणून आम्ही जिंकलाय रे त्यांनी या गुरकारने मला समजायला या वर्षाच्या मोठ्या टेन्शन ना एकट्या आदल्या गुरकारावर नाही मागे आदल्या म्हणजे घडी फोन करताली सकाळी 2 पडा संजय बाजी छोरे रे मग काही आरामसे मंग घरी येत नाही मंगा घरी आराम आहे चांगलं ताई खाता नाही तोंदिरत ना ये बोलायचे फोन रे पात्र्या पाचे रे
When you add more flavor and color to the palette of life, I say ya, no more fighting. Everyone's hyping, kick it to the mix 'cause they all tighten. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, you never really ever die. ಯಾವಾಗ ಅಲ್ಲಿ ಅವ ಬೋರೆತನ ಪಾದ್ರೆ ಅಬು Action. ಅರ್ಜೆಂಟ್ ಆಯ್ತು ಸೇಬು गाड गाड आम्ही चिंता पडलो डायलॉग इंट दिले सांगितलं मग इन चुकले मगही चुकले आम्ही चिंतून पडलो ते डायरेक्ट काढलं राव एक मिनिट सुट्टर लंग बुसक म्हणून बरं त्यांचं लोभ घालता हे घालता ते घालता आणि ते 7-8 मिसा सांगताय ते एका दिसा एक मिनिट तू स्पेस दे रे पात्र्या पचरे पात्र्या पचरे टाका गाले बोलते रे त्याने ते मुल्ले बरं पात्र्या पचरे आम्ही ॲक्शन म्हणटा देखील वयर पळया कॅमेरा रेडी ॲक्शन वयर कितें पळोवं